आज आपण सुरमई मच्छी फ्राय करून दाखवणार आहे। याला मी धुवून स्वच्छ हळद, हिंग, लिंबू लावलेला आहे। आता याला आपण मसाला घाटी लावणार आहोत आणि आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर हे लावणार आहोत। हा घाटी मसाला लावणार आहोत। दोन्ही बाजूने मसाला लावून घ्यायचा। मीठ लावलेलं आहे। हे पहा, असं सगळ्या मच्छीला एकसारखं लावून घ्यायचं। हे पहा, मसाला लावून झालेला आहे। याला आपण 1-2-3 मिनिटं ठेवून देऊया। आणि हे फ्राय करण्यासाठी आपण रवा घेतला आहे, 2-3 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। हा माझा मसाला घेतलेला आहे आणि मच्छी फ्राय मसाला हा घेतलेला आहे। हे सगळं मिक्स करून घ्यायचं। हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचं। पॅन मध्ये तेल घालून घेऊया। पॅन मध्ये तेल टाकून घेऊया, 1-2 चमचे। याच्यामध्ये आपण हे पीठ लावून घेऊया, संपूर्ण मसाला सगळे तुकडे असे लावून घ्यायचे। हे आपण सगळ्या सुरमईला मसाला लावून घेतलेला आहे। तांदळाच्या पिठामध्ये सगळं बुडवून घेतलेलं आहे। आता आपण एक एक करून तेलामध्ये सोडूया। तेल चांगलं गरम झालेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण एक एक सुरमईचे तुकडे सोडूया। एक एक तुकडा आपण ह्याच्यामध्ये फ्राय करायला तव्यामध्ये ठेवून देऊया। तव्यामध्ये आपण ठेवले आहे, मंद गॅसवरती ठेवूया। आता आपण हे तुकडे परत पलटूया। हे पहा, दोन्ही बाजूने चांगली फ्राय झालेली आहे। खाण्यासाठी मच्छी तयार झालेली आहे। आता आपण याला सगळे पलटी करून घेऊया। हे पहा, एकदम सुंदर कलर आलेला आहे। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।